हॅलो एव्हरीवन, मी वर्षा तुम्हा सर्वांचं स्मार्ट रेसिपी मराठीमध्ये स्वागत करते। आज आपण बनवणार आहे कांद्याची पात। कांद्याच्या पातपासून भाजी कशी करायची, चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया। याला लागणारे साहित्य आहे जिरं 1 छोटा चमचा, पाव छोटा चमचा हिंग, हळद अर्धा छोटा चमचा, 10 ते 12 मिरच्या घेतल्या। ह्या लोंगी मिरच्या आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात। मी 10-12 घेतलेल्या आहे, या बारीक कापून घेतलेल्या आहे। 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, या सुद्धा मी बारीक कापून घेतलेल्या आहे। लसूण हा पालेभाजीमध्ये जास्त घालावा, याच्याने भाजी छान लागते। स्वादानुसार मीठ, शेंगदाणा कूट हे जाडसर दळून घेतलेले आहे। बघूया आपण नंतर किती लागतं ते। सर्वात महत्त्वाचं म्हणजे कांद्याची पात, ही मी 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि मग हिला कट केलेली आहे। ही पात ही वेगळी आहे, पात वेगळी केलेली आहे आपण, आणि पातचे जे कांदे हे सुद्धा बारीक चिरून हे वेगळे केलेले। आता मी गॅस ऑन करते, यात घालूया आपण तेल। तेल मी 3 मोठे चम्मच घेते। पालेभाज्यांना थोडं जास्तच तेल घालायचं, पालेभाज्या छान लागतात। तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आपण टाकूया जिरं, आता यात ॲड करूया लसूण, लसूण परतून घ्यायचं आहे। लसणाचा कलर बदलला, आता आपण यात घालूया मिरची। तुम्हाला मिरची नसेल आवडत तर तुम्ही लाल मिरचीची पूड घाला, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घाला। तिखट पाहिजे तर तिखट घाला, मिरची आवडत असेल तर मिरची घाला। यामध्ये ॲड करते हिंग। हे बघा मिरची परतवून झाली आहे, आपण आता याच्यात घालूया हळद, मिक्स करूया। आता मी यामध्ये ॲड करते कांदा, जो आपण कांद्याच्या पातचा कापलेला होता तो। हा आधी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा। पात ही पटकन शिजते, ह्या कांद्याला थोडासा वेळ लागतो म्हणून आपण हा तेलामध्ये आधी फ्राय करून घेतो आणि नंतर आपण कांद्याची पात घालूया। हे बघा 1-2 मिनिटं आपण हा कांदा परतवला। आता यामध्ये घालूया आपण ही पात। मिक्स करूया। तुम्ही बघितलं ना, आपण जेव्हा पात घातली तेव्हा ती किती होती, आता जशी आपण ही तेलात फ्राय करू राहिलो तर ही अशी कमी कमी होत चालली आहे। पालेभाज्यांचं हेच वैशिष्ट्य असतं की त्या दिसतात जास्त पण भाजी शिजून होते कमी, म्हणून आपण हे मीठ हे नंतरच घालतो, भाजी शिजल्यानंतर। थोडं नंतर जर मीठ घातलं तर मग मिठाचा अंदाज हा चुकत नाही। हे बघा ही चांगली परतवून घेतली आहे मी आता आपण गॅसची फ्लेम कमी करूया। गॅसची फ्लेम कमी केली मी, आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया। मिक्स करूया। मीठ टाकून ही मिक्स केली आहे। कांद्याची पात ही आणताना छान अशी कवळी आणायची, भाजीचा स्वाद खूप छान येतो। मी आता झाकण ठेवून 1-2-3 मिनिटं याची वाफ घेऊन घेते। हे बघा 2-3 मिनिटं झालेले आहे, आपण ही भाजी मिक्स करूया। भाजी शिजलेली आहे आपली,
आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट ॲड करूया. तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याचं कूट घाला, नाही घातलं तरी भाजी छानच लागणार आहे. मी 3 मोठे चम्मच शेंगदाण्याचं कूट घातलंय. मिक्स करूया. आता फक्त आपल्याला 1 मिनिट ही भाजी आपण गॅसवर राहू देऊया आणि नंतर ही काढून घेऊ. हे बघा, शेंगदाण्याचं कूट टाकून मी 1 मिनिट गॅस चालू ठेवला होता. भाजी आपली रेडी आहे. आता मी गॅस बंद करते. हे बघा, आपली कांद्याची पात रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? ते म्हणतात ना, कांद्याची पात मी नाही खात, अशी करून बघा, तुम्ही पण खाल. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.